तुमका फकत 10 रुपयान खऱ्या खुऱ्या भांगराच्या कपांतल्यान टपरीवाली चाय पिवपाची आसा। जर तुमकां अशी चाव पिवपाची आसत जाल्यार महाराष्ट्रांतल्या अहमदनगर जिल्ल्यांत वचचें पडटलें। खरें दिसना तर पळयात हो खासा रिपोर्ट। हो आजो, हो पात्रांव आणि ही आजी पळयात कशी भांगराच्या कपांतल्यान मोगाची च्या पितात ती। हय, खऱ्या खुऱ्या भांगराच्याच कपांतल्यान, तिवूय लेगीत फक्त 10 रुपयान। महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातलो स्वप्नील पुजारी हाणी आपल्या प्रेमाचा चहा या दुकानातल्यान गिरायकांक भांगराच्या कपांतल्यान च्या दिवपाची सुविधा सुरू केल्या। प्रेमाचा चहा म्हणजे एकदम प्रेमच आहे। तर संकल्पना अशी सुचली की मला ते एक तर सोन्याची मला पहिल्यापासून आवडच आणि त्यात चहा पण माझा खूप प्रिय आहे। मी जेवढं कस्टमरला चहा पाजतो तेवढा चहा मी पण पितो। मला पण चहा शिवाय जमत नाही आणि त्यात आणखी आपण म्हणतो ना सोन्याहून पिवळं, तर भाऊ चला एक नवीन काहीतरी वेगळं करू। पारनेर तालुक्यात प्रेमाचा चहा हे एकच आहे आणि आणखी काहीतरी वेगळं करायचं म्हणजे काय करायचं तर आपण सोन्याचा कपच बनवू की जेणेकरून आपण सर्वसामान्यांना सुद्धा त्याच्यात सोन्याच्या कपात आपण चहा पाजू शकतो। म्हणून माझ्या डोक्यात ते सुचलं आणि मी गेल्या 2 वर्ष प्रयत्न करत होतो, पण आता ते माझ्या प्रयत्नाला यश आलं आणि मी ते सोन्याचा कप मी बनवला। स्वप्नीलान आपल्या कल्पनाशक्तीचो वापर करून तयार केले ह्या 2 भांगरांच्या कपांक सुमार 6 लाखाचो खर्च आयला। प्रेमाचा चहा या ब्रँडाचे महाराष्ट्रात सुमार 250 परस चड आउटलेट्स असतात। मात भांगराच्या कपांतल्यान च्या दिवपी हो उपक्रम फक्त पारनेरातूच सुरू झाला। भारत या देशामध्ये पाण्यानंतर सगळ्यात जास्त पिणारं पेय जर कोणतं असेल तर तो फक्त चहा आहे। आणि पारनेरवासियांनी आणि पुजारी साहेबांनी जे आम्हाला प्रेम दिलं त्याचे उपकार आम्ही कधीच विसरू शकणार नाही। आणि हा ब्रँड मोठा करण्यासाठी ते जे रात्रंदिवस मेहनत करतात, म्हणजे कोविडसारखी सिच्युएशन येऊन सुद्धा आज ते लोक स्टेबल आहेत, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे। देशातले सगळ्यात व्हडले उद्योगपती मुकेश अंबानी यांची घरकान नीता अंबानी लेगीत जपानच्या नॉरेटिक ब्रँडाची सुमार 3 लाख रुपयाच्या कपांतल्यान च्या पिता अशी खबर सोशल मीडियाचेर वाचूंक मेळटा। हाकाच लागून जर पारनेर सारख्या ग्रामीण तालुक्यांत 3 लाख रुपयाच्या कपांतल्यान सर्वसाधारण मनशाक च्या पिवपाक मेळटा आसत जाल्यार ती कौतुकाचीच गजाल न्ही। अहमदनगरच्यान सचिन अगरवाला सयत ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।